Hello students, welcome to Varad Academy. So today we are going to start with the second chapter from your 12th standard chemistry, that is solution. जसं आपल्याला माहिती आहे की सोल्युशन ह्या चॅप्टरचा वेटेज विदाउट ऑप्शन 4 मार्काचा आहे आणि विथ ऑप्शन 6 मार्काचा आहे. सो इझिली बाय listening this video and studying for 2 to 3 hours it is sufficient की तुम्ही हे 6 पैकी 6 मार्क्स स्कोर करू शकता. सो लेट अस बिगिन विथ दिस चॅप्टर सोल्युशन. सो सोल्युशन म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर एक ऑब्झर्वेशन असं येतं की एक बाबा बॉटल असेल आणि त्याच्यामध्ये काहीतरी कलरलेस किंवा कलर्ड सोल्युशन असेल. सो सोल्युशन ॲक्च्युली डिफाईन करायच्या अगोदर आपण लास्ट इयरला एक टर्म शिकलो आहोत, मिक्सचर. सो मिक्सचर काय असतं? मिक्सचर इट इज अ कॉम्बिनेशन ऑफ 2 or more सबस्टन्सेस. सो मिक्सचर म्हटलं की आपल्याला लगेच फरसाणाची आठवण होतं. सो फरसाणा इज द कॉम्बिनेशन ऑफ सो मेनी कंपोनंट्स. सो वी कॅन से दॅट फरसाणा इज ॲन एक्झाम्पल ऑफ व्हॉट? मिक्सचर. सो अजून एक एक्झाम्पल आपण घेऊ शकतो, एअर इज ऑल्सो ॲन एक्झाम्पल ऑफ मिक्सचर. सो based on whether they are uniform or non-uniform, the mixture are classified into 2 types. मिक्सचरचे 2 टाईप आपल्याला बघायला मिळतात. कुठले कुठले? होमोजिनियस मिक्सचर अँड heterogeneous mixture. So homogeneous mixture साठी homogeneous mixture I can give an example. For homogeneous we can say that सरबत or limbu pani, or we can say sugar solution, air. These are the examples of what we can say homogeneous mixture. असं का? तर ह्याच्यामधले जे काही कंपोनंट्स आहेत ते युनिफॉर्मली मिक्स होतात इन केस ऑफ होमोजिनियस मिक्सचर. सो मिक्सिंग ऑफ द कंपोनंट इज युनिफॉर्म इन केस ऑफ होमोजिनियस सोल्युशन. वेअरएज हेट्रोजिनियस मिक्सचरमध्ये काय असतं? कंपोनंट्स जे असतात ते युनिफॉर्मली मिक्स होत नाहीत. फॉर एक्झाम्पल तुम्ही म्हणू शकता की सँड प्लस सॉल्ट इज ॲन एक्झाम्पल ऑफ व्हॉट? हेट्रोजिनियस मिक्सचर. ऑलरेडी हे आपण 11th स्टँडर्डमध्ये शिकलेलो आहोत. थोडासा इंट्रोडक्शनमध्ये आपल्याला हे बघायचं आहे. दॅट्स वाय वी आर जस्ट रिकॉलिंग. ओके. सो होमोजिनियस मिक्सचर इज नोन ॲज व्हॉट? ट्रू सोल्युशन. होमोजिनियस मिक्सचरलाच काय म्हणायचं आहे? पण ट्रू सोल्युशन म्हणायचं आहे. का? तर त्याचे पार्टिकल्स आपल्याला दिसत नाहीत. सो ह्या चॅप्टरमध्ये आपण होमोजिनियस मिक्सचर म्हणजेच सोल्युशन वी आर गोइंग टू स्टडी इन डिटेल. ओके. सो सोल्युशन म्हणजे काय? सोल्युशन इज नथिंग बट इट इज होमोजिनियस मिक्सचर ऑफ 2 or more pure substances which consist of 2 components, solute and solvent. सो जे असं मिक्सचर ज्याच्यामध्ये कंपोजिशन काय असतं? युनिफॉर्म कंपोजिशन असतं, त्याला काय म्हणायचं आहे? सोल्युशन म्हणायचं आहे. सोल्युशनमध्ये 2 पार्ट्स असतात. वन इज व्हॉट? सोल्यूट अँड अनदर इज व्हॉट? सॉल्वंट. आता सोल्यूट म्हणजे काय आणि सॉल्वंट म्हणजे काय हे एक्झाम्पल्स मी तुम्हाला एक एक्झाम्पल देते याच्यासाठी. फॉर एक्झाम्पल कन्सिडर यू हॅव टेकन हिअर वन ग्लास विच कंटेन्स इन द बिगिनिंग वॉटर आणि त्याच्यामध्ये तुम्ही काय ॲड करता? फॉर एक्झाम्पल यू हॅव ॲडेड अबाउट 0.1 ग्रॅम ऑफ शुगर क्रिस्टल्स. सो आफ्टर स्टर केल्यानंतर काय मिळणार आहे? यू विल गेट व्हॉट? वन युनिफॉर्म सोल्युशन हिअर. सो जे 0.1 ग्रॅम ऑफ शुगर जे आहे त्याला म्हणायचं आहे आपण सोल्यूट. वेअर जे काही वॉटर आपण घेतलेलं आहे त्याला काय म्हणायचं आहे? सॉल्वंट. सो जर तुम्ही क्वांटिटी ऑब्झर्व केला शुगरची आणि वॉटरची, तर शुगरची क्वांटिटी वॉटरच्या क्वांटिटीपेक्षा भरपूर कमी आहे. अँड दॅट इज नथिंग बट व्हॉट? सोल्यूट. सो डेफिनेशन काय दिलेलं आहे बघा. इट इज कंपोनंट ऑफ द सोल्युशन विच इज प्रेझेंट इन स्मॉलर अमाऊंट. सोल्यूट काय असतं? सोल्युशनचा एक कंपोनंट असतो जो स्मॉल अमाऊंटमध्ये प्रेझेंट असतो. वेअरॲज सॉल्वंट इज the component of the solution which is present in larger amount. So solute आणि सॉल्वंटचा होमोजिनियस मिक्सचरलाच काय म्हणायचं आहे आपण? सोल्युशन म्हणायचं. आय होप यू आर क्लिअर विथ द कन्सेप्ट ऑफ द सोल्युशन. सो वी आर गोइंग टू स्टडी नाव द नेक्स्ट पार्ट ऑफ दिस चॅप्टर इज टाइप्स ऑफ सोल्युशन. मला वाटते सोल्युशनची डेफिनेशन तुम्हाला सगळ्यांना क्लिअर आहे. आता नेक्स्ट पॉईंट आपण बघायचा आहे टाईप्स ऑफ द सोल्युशन. सो सोल्यूट आणि सॉल्वंटच्या
फिजिकल स्टेटवरती सोल्युशनचे 9 टाईप्स आहेत. तुम्हाला काही वेळेला एक्झाममध्ये एक्झाम्पल विचारलं जातं किंवा काही वेळेला एक्झाम्पल दिलं जातं आणि टाईप ऑफ द सोल्युशन विचारलं जातो. सो डिपेंडिंग अपॉन द स्टेट्स ऑफ सोल्यूट अँड सॉल्वंट, सोल्युशन्स आर डिवायडेड इंटू 9 टाईप्स. सो ह्याच्यासाठी मी बुक रेफर करेन. हे बघा, हे 9 टाईप्स दिलेले आहेत. स्टेट ऑफ सोल्यूट, स्टेट ऑफ सॉल्वंट अँड एक्झाम्पल्स. फॉर एक्झाम्पल, तुमचा जर सॉल्वंट हा लिक्विड स्टेटमध्ये असेल आणि सोल्यूट हे सॉलिड स्टेटमध्ये असेल, तर सॉलिड इन लिक्विड आपण म्हणतो त्याला सी वॉटर. फॉर एक्झाम्पल, सी वॉटरमध्ये मीठ आणि पाणी असते, किंवा बेन्झोइक ॲसिड इन वॉटर, शुगर इन वॉटर. मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की ह्याच्यामध्ये शुगर काय असणार आहे, सोल्यूट असणार आहे, आणि वॉटर काय असणार आहे, सॉल्वंट असणार आहे. दुसरा टाईप आहे सोल्यूट. परत तुमचं सॉलिड स्टेटमध्येच आहे, पण सॉल्वंट जे आहे ते सॉलिड स्टेटमध्ये आहे. याला आपण एक्झाम्पल म्हणू शकतो अलॉईज. अलॉईज काय असतात, एकापेक्षा जास्त मेटलचं कॉम्बिनेशन असतं. बोथ आर इन द सॉलिड स्टेट, सो वी कॅन से दॅट सॉलिड इन सॉलिड सोल्युशन. तिसरा टाईप आहे सॉलिड इन गॅस. सो आयोडीन क्रिस्टल्स इन एअर इज अन एक्झाम्पल ऑफ व्हॉट, सॉलिड इन गॅस सोल्युशन. चौथा टाईप आहे ज्याच्यामध्ये सोल्यूट तुमचे सेमच राहणार आहेत लिक्विड स्टेटमध्ये, सॉल्वंट चेंज होत जाणार आहे. सो लिक्विड इन लिक्विड, कुठल्याही 2 लिक्विड्स कॉम्बिनेशन तुम्ही सांगू शकता. फॉर एक्झाम्पल, इथेनॉल इन वॉटर. नेक्स्ट टाईप आहे लिक्विड इन सॉलिड, अमालगम ऑफ मर्क्युरी विथ मेटल्स लाईक मर्क्युरी इन सिल्वर. आणि 6 टाईप आहे लिक्विड इन गॅस. सो वी कॅन से मिस्ट. सकाळी जे तुम्ही बघता ना मिस्ट असतं, त्याला दॅट इज ऑल्सो एक्झाम्पल. और क्लोरोफॉर्म इन नायट्रोजन. 7 टाईप इज गॅस इन लिक्विड. सोडा वॉटर, किंवा तुम्ही जे काही सॉफ्ट कोल्ड्रिंक्स पिता त्याच्यामध्ये काय असतं, डिझॉल्ड गॅसेस असतात इन द वॉटर. सो ऑक्सिजन इन वॉटर इज ऑल्सो एक्झाम्पल ऑफ वॉट, गॅस इन लिक्विड. नेक्स्ट गॅस इन सॉलिड, हायड्रोजनेशनमध्ये आपण वापरलो आहे हायड्रोजन इन पॅलाडियम. नेक्स्ट टाईप आहे गॅस इन गॅस. वी कॅन गिव्ह एन एक्झाम्पल ऑफ मिक्सचर एअर, which is combination of what, O2, N2 air and other gases. So I hope you are clear with this class types of the solution. ह्या प्रत्येक टाईप्सचे तुम्ही एक एक एक्झाम्पल्स लक्षात ठेवायचं आहे. ओके, नाउ वी आर गोइंग टू मूव टुवर्ड्स द नेक्स्ट कॉन्सेप्ट ऑफ दिस चॅप्टर, दॅट इज कॅपॅसिटी ऑफ सोल्युशन टू डिझॉल्व द सोल्यूट. आपण सोल्युशनला डोळ्यासमोर आणलं की आपल्या एक मनात प्रश्न येतो की त्या सोल्युशनमध्ये किती प्रमाणात सोल्यूट घातलेला असेल, किंवा त्या सॉल्वंटची डिझॉल्विंग कॅपॅसिटी काय असू शकते. अँड दॅट इज नथिंग बट वी आर गोइंग टू सी नाव, राईट. सो समजा तुम्ही एक घरी एक्सपेरिमेंट करत आहात किंवा काहीतरी बनवत आहात. फॉर एक्झाम्पल, यू हॅव टेकन 1 ग्लास ऑफ वॉटर, अबाउट 250 ml ऑफ वॉटर तुम्ही असं घेतलेलं आहे समजा. सो वेन यू आर गोइंग टू ॲड about 0.1 gram of salt, or we can say sugar crystals, काय ऑब्झर्व होणार आहे याच्यामध्ये, हा जो काय शुगर याच्यामध्ये घातलेला असाल तो पूर्णपणे डिझॉल्व झालेला असेल. अँड यू आर गेटिंग हिअर वॉट, 1 शुगर सोल्युशन किंवा सॉल्ट सोल्युशन तुम्हाला मिळणार आहे, राईट. सो पण सेम अमाऊंट ऑफ सॉल्वंटमध्ये किंवा वॉटरमध्ये 0.1 ग्रॅमच्या ऐवजी सपोज तुम्ही 5 ग्रॅम ऑफ शुगर घातला, तर काय ऑब्झर्व होणार आहे, काही वेळानंतर सम अमाऊंट ऑफ द शुगर क्रिस्टल्स विल गेट डिझॉल्व अँड सम विल गेट सेटल्ड ॲट द बॉटम ऑफ युअर ग्लास. ह्याचाच अर्थ काय, इथं एक स्टेज अशी येणार आहे की ह्याच्यामध्ये डिझॉल्व करून घेण्याची कपॅसिटी ही संपलेली असणार आहे. सो त्याच स्टेजला आपण काय म्हणायचं आहे, इक्विलिब्रियम इज मेंटेन. सो सी हिअर, सोल्यूट म्हणजे फॉर एक्झाम्पल जो आत्ता आपण बघितलं की शुगर किंवा सॉल्ट घ्याल तुम्ही. सॉल्वंट म्हणजे फॉर एक्झाम्पल वॉटर समजा, त्या वॉटरमध्ये शुगर त्याच्यामध्ये डिझॉल्व होईपर्यंतच तुम्ही घालू शकता. त्या प्रोसेसला आपण डिझॉल्युशन म्हणतो अँड वी आर गेटिंग सोल्युशन. पण फर्दर तुम्ही प्रमाणापेक्षा जास्त जर घालत गेला तर त्या ग्लासच्या बॉटमला क्रिस्टल्स सेटल व्हायला चालू होणार आणि त्यालाच काय म्हणायचं आहे, क्रिस्टलायझेशन. सो एक पॉईंट असा येणार आहे की जिथं रेट ऑफ डिझॉल्युशन बिकम्स रेट ऑफ
crystallization and you will get what? Saturated solution. Now what you mean by saturated solution? एखाद्या सोल्युशनमध्ये एक्स्ट्रा अमाऊंट ऑफ सोल्यूट हे डिझॉल्व करू शकत नाही, त्या स्टेजला काय म्हणायचं आहे आपण? सॅच्युरेटेड सोल्युशन म्हणायचं आहे. सो डेफिनेशन तुम्ही लर्न करायचं आहे. वेन नो मोर एक्स्ट्रा अमाऊंट ऑफ सोल्यूट dissolves in the given mass of the solvent and it will start settling at the bottom of the container, this solution is known as what? Saturated solution. म्हणजे डिझॉल्व करून घेण्याची कपॅसिटी संपलेली असेल आणि त्याच्यामध्ये एक्स्ट्रा अमाऊंट ऑफ सोल्यूट हा डिझॉल्व होणार नाही आणि जरी पण आपण तो ॲड केला तर त्याच्या बॉटमला सेटल होणार, त्या सोल्युशनला काय म्हणायचं आहे? सॅच्युरेटेड सोल्युशन म्हणायचं आहे. सुपर सॅच्युरेटेड सोल्युशन म्हणजे काय? अ सोल्युशन कंटेनिंग ग्रेटर दॅन इक्विलिब्रियम अमाऊंट ऑफ सोल्यूट इज सेड टू बी सुपर सॅच्युरेटेड सोल्युशन. आय होप यू आर क्लिअर विथ द कन्सेप्ट ऑफ सॅच्युरेटेड अँड सुपर सॅच्युरेटेड सोल्युशन. ह्याच्याबरोबरच मी अजून एक टर्म सांगेन तुम्हाला, डायल्यूट सोल्युशन. डायल्यूट सोल्युशनमध्ये काय असतं की फॉर एक्झाम्पल सुरुवातीला म्हटले 250 ml मध्ये 0.1 ग्रॅम ऑफ शुगर, सो त्या सोल्युशनला तुम्ही डायल्यूट सोल्युशन म्हणू शकता. ओके, सो हे टर्म वापरून वी आर गोइंग टू डिफाईन द टर्म दॅट इज सोल्युबिलिटी. सोल्युबिलिटी काय आहे? सो डेफिनेशन लर्न करायची आहे. Solubility of the solute is its amount per unit volume of the saturated solution at a given temperature. एका पर्टिक्युलर टेम्परेचरला त्या सोल्यूटचं दिलेल्या व्हॉल्यूममध्ये किती अमाऊंट आहे, दॅट अमाऊंट इज नथिंग बट वॉट युअर सोल्युबिलिटी. आणि सोल्युबिलिटीचं युनिट तुम्ही लक्षात ठेवायचं, इट इज मोल्स पर लिटर. व्हॉट इज द युनिट? मोल्स पर लिटर. आता हे जे काही सोल्युबिलिटी आहे हे कोणत्या फॅक्टरवरती डिपेंड असतं ते आपण बघणार आहे. सो नेक्स्ट पॉईंट इज फॅक्टर्स अफेक्टिंग द सोल्युबिलिटी. फॅक्टर्स अफेक्टिंग द सोल्युबिलिटी. कोणताही सोल्यूट हा दिलेल्या सॉल्वंटमध्ये किती डिझॉल्व होतो हे 3 फॅक्टरवरती डिपेंड असतं. एक्झामला प्रश्न विचारतात तुम्हाला, राईट द फॅक्टर्स अफेक्टिंग द सोल्युबिलिटी. सो कोणते? सोल्युबिलिटी ऑफ द सबस्टन्स. सो कोणते 3 फॅक्टर आहेत? नेचर ऑफ सोल्यूट अँड सॉल्वंट, दुसरं आहे इफेक्ट ऑफ टेम्परेचर आणि तिसरं आहे इफेक्ट ऑफ प्रेशर. सो लेट अस स्टडी वन बाय वन. नेचर ऑफ सोल्यूट आणि सॉल्वंट जो काय आहे हा कन्सेप्ट तुमचा बेस्ड आहे ऑन द थीम दॅट इज लाईक डिझॉल्व्स लाईक. म्हणजेच कोणत्याही सबस्टन्सचं सोल्युबिलिटी हे ह्या प्रिन्सिपलवरती डिपेंड असतं. म्हणजेच पोलर सोल्यूट हे पोलर सॉल्वंटमध्ये डिझॉल्व होतात आणि नॉन पोलर सोल्यूट हे नॉन पोलर सॉल्वंटमध्ये डिझॉल्व होतात. तसं का म्हटलं तर पोलर सोल्यूट मधलं सोल्यूट इंटरॅक्शन, सोल्यूट सॉल्वंट इंटरॅक्शन हे इक्वल असतं आणि म्हणून द सोल्युबिलिटी ऑफ द गिवन सोल्यूट इन द सॉल्वंट डिपेंड्स ऑन दिस प्रिन्सिपल, because that is polar solute dissolve in polar solvent, because solute solute किंवा solvent interaction are of similar magnitude. ह्याला एक्झाम्पल देऊ शकता. सोडियम क्लोराईड डिझॉल्व्स इन वॉटर. सोडियम क्लोराईड पण पोलर आहे, आयोनिक आहे. वॉटर इज ऑल्सो आयोनिक इन नेचर अँड दॅट्स वाय सोडियम क्लोराईड हा तुमचा वॉटरमध्ये डिझॉल्व होऊ शकतो पण तो बेन्झिनमध्ये डिझॉल्व होणार नाही. वेर ॲज नॉन पोलर organic compounds are soluble in non-polar organic solvents like benzene. ओके, सो एक एक्झाम्पल आपण घेऊ शकतो. शुगर जो आहे, शुगर इज नॉन पोलर इन नेचर. आता तुम्ही म्हणाल की मॅडम तुम्ही म्हटला इकडं पोलर डिझॉल्व्स इन पोलर, नॉन पोलर डिझॉल्व्स इन नॉन पोलर, पण शुगर तरी आपला नॉन पोलर सोल्यूट आहे, मग तो वॉटरमध्ये कसं सोल्यूट होतो? तर ह्या केसमध्ये शुगर जो आहे, शुगर हा वॉटरबरोबर हायड्रोजन बॉन्ड फॉर्म करतो अँड दॅट्स वाय शुगर डिझॉल्व्स इन हायड्रोजन वॉटर बिकॉज ऑफ हायड्रोजन इंटरमॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग. हे रिझन तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. सो इन शॉर्ट, like dissolves like, that is polar dissolves in polar solvent and non-polar dissolves in non-polar solvent. सेकंड फॅक्टर आहे इफेक्ट ऑफ टेम्परेचर ऑन द सोल्युबिलिटी. सो जनरली आपण म्हणतो की सोल्युबिलिटी कोणत्याही सबस्टन्सची टेम्परेचरवरती डिपेंड असते. जर टेम्परेचर वाढवलं तर सोल्युबिलिटी वाढणार. हा आपला कॉमन जनरल ऑब्झर्वेशन झालं. फॉर एक्झाम्पल तुम्ही घरी एक्सपेरिमेंट केलेला असाल की
शुगर जे मी 5 ग्रॅम 200 ml मध्ये म्हटले ते जर तुम्ही गॅसवरती ठेवला तर त्याची सोल्युबिलिटी वाढू शकते, पण त्यावेळेला आपण टेम्परेचर चेंज करतो. सो जर एखादी सोल्युबिलिटी प्रोसेस तुमची एंडोथर्मिक असेल, म्हणजे त्या सोल्युबिलिटीसाठी जर बाहेरून हीट द्यावी लागत असेल तर सोल्युबिलिटी ऑफ द सबस्टन्स इन्क्रीजेस विथ इन्क्रीज इन टेम्परेचर. हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. तुम्हाला बोर्ड एक्झामला विचारतात what is the effect of temperature on solubility. So for endothermic reaction solubility increases with increase in temperature, whereas for example दिलेले solubility of KCl, whereas exothermic process म्हणजे ज्या प्रोसेसमध्ये जी सोल्युबिलिटी प्रोसेस आहे ज्याच्यामध्ये ऑलरेडी हीट बाहेर पडते, त्या प्रोसेसमध्ये आपण बाहेरून हीट द्यायची गरज नाही. सो काय म्हणू शकतो, solubility of substances decreases with increasing temperature for exothermic process. For example, solubility of Cl2, lithium sulfate, sodium sulfate is by release of heat. Examples तुम्ही लक्षात ठेवायचे. नेक्स्ट फॅक्टर आहे, प्रिव्हियस जे काय आपण सोल्युबिलिटी डिस्कस केलो ते सॉलिडसाठी केलो. गॅसेसच्या सोल्युबिलिटीबद्दल काय म्हणाल तुम्ही? सो गॅसेससाठी जनरली आपण म्हणतो की सोल्युबिलिटी ऑफ द गॅसेस इन वॉटर डिक्रीजेस विथ इन्क्रीज इन टेम्परेचर. असं का होतं? कारण जेव्हा गॅसेस हे सॉल्व्हंटमध्ये डिझॉल्व केलेले असतात आणि आपण तेव्हा ते कंडेन्स झालेले असतात आणि ती प्रोसेस काय असते, एक्झोथर्मिक प्रोसेस असते. आणि एक्झोथर्मिक प्रोसेससाठी आपण काय म्हटलो, टेम्परेचर वाढवलं तर सोल्युबिलिटी डिक्रीज होते. तेच इथे इन्फॉर्मेशन दिलेलं आहे. फॉर द गॅसेस सोल्युबिलिटी ऑफ द गॅसेस इन द वॉटर डिक्रीजेस विथ इन्क्रीज इन टेम्परेचर. एक्सप्लेनेशन दिलेलं त्याच्यासाठी, when gases are dissolved in the water, gas molecules in the liquid are condensed, which is exothermic process. So solubility decreases with increasing temperature. So तुम्ही इथे लक्षात काय ठेवायचं आहे, गॅसेससाठी solubility decreases with increasing temperature. तिसरा फॅक्टर आहे इफेक्ट ऑफ प्रेशर ऑन द solubility. सो सॉलिड आणि लिक्विडमध्ये प्रेशरचा आपल्याला काही इफेक्ट जाणवून देणार नाही, कारण सॉलिड्स आणि लिक्विड्स काय आहेत, इनकॉम्प्रेसिबल आहेत. सो देर इज नो इफेक्ट ऑफ increase in pressure on solubilities of solids and liquids as they are incompressible. पण जर तुमचा सोल्यूट हा गॅसेस स्टेटमध्ये असेल तर solubility of the gases increases with increase in temperature. हे लक्षात ठेवायचं आहे की गॅसेसमध्ये सोल्युबिलिटी प्रेशर वाढवलं तर सोल्युबिलिटी वाढत जाते. सो ह्या कन्सेप्टवरती एक लॉ आपल्याला स्टडी करायचा आहे, त्याला म्हणतात हेनरीज लॉ, की प्रेशर वाढवला तर गॅसची सोल्युबिलिटी वाढते. आणि त्याच्याच हा एक्सपेरिमेंट केला हेनरीजने, अँड दॅट्स वाय वी आर गोइंग टू स्टडी द नेक्स्ट कन्सेप्ट दॅट इज हेनरीज लॉ. सो स्टेटमेंट तुम्ही पाठ करायचं आहे. व्हॉट इज द स्टेटमेंट? सोल्युबिलिटी ऑफ द गॅस इन अ लिक्विड इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द प्रेशर ऑफ द गॅस ओव्हर द सोल्युशन. म्हणजे जेवढे तुम्ही प्रेशर वाढवाल तेवढी त्याची सोल्युबिलिटी वाढत जाते. Solubility of the gas in the liquid is directly proportional to the pressure. So mathematically it is given as solubility is directly proportional to pressure. On removing this sign we are getting solubility is equal to KHP, where gas is nothing but solubility of the gas which is expressed in terms of moles per liter. KH is the Henry's law constant आणि P इज द प्रेशर. भरपूर वेळेला तुम्हाला KH कॅल्क्युलेट करण्यासाठी वगैरे सांगितलेलं आहे, त्यामुळे तुम्ही हे इक्वेशन लक्षात ठेवायचं आहे. सो युनिट्स ऑफ KH कसं काढायचं आहे बघा, वी विल रिअरेंज दिस इक्वेशन. KH इज इक्वल टू S बाय P. S म्हणजेच काय, सोल्युबिलिटी, आणि आपल्याला माहिती आहे सोल्युबिलिटी हे मोल्स पर लिटरमध्ये एक्सप्रेस करतात, प्रेशर हे बारमध्ये एक्सप्रेस करतात, आणि दॅट्स वाय युनिट ऑफ हेनरीज कॉन्स्टंट इज मोल पर लिटर पर बार. हेनरी लॉचं आपण एक एक्झाम्पल म्हणू शकतो की आपण जे कोल्ड्रिंक्स पितो किंवा सॉफ्ट ड्रिंक्स पितो त्याच्यामध्ये काय केलेलं असतं, डिझॉल्ड कार्बन डायऑक्साईड असतो इन वॉटर. सो जेव्हा ती बॉटल सील केलेली असते दॅट इज अंडर हाय प्रेशर, अँड दॅट्स वाय सोल्युबिलिटी ऑफ CO2 in the water is more. So I hope you are clear with the introduction part and also solubility and factors affecting the solubility. So we are going to see the next part in the next class. Thank you for the watching.